लेडीज अँड जेंटलमॅन, वेलकम बॅक टू माय फॅमिली वन सेकंड. तर आजचा विशेष ब्लॉग असा आहे की आम्ही चाललो आहे अक्साला आणि आमची ब्लॅक पॅन्टर रेडी झालेली आहे, हारबीर घातलेली, छोटूसा एक राईड करून येऊया. खूप दिवसांच्या राईडवर चाललंय. हे आता हेल्मेट चल. A few moments later. I got nothing to hide. I got nothing to ती पण थोडंसं टाइम लॅप्स काढून घेतो. ते बघा, got nothing to hide. I got nothing to hide. I got nothing to तर मित्रांनो, देव पाणी बीच फिरून झालेलं आहे. आता खूप टाइम होते, निघायला पाहिजे. आमची मॅडम तर अजून फोटोज काढले. काही का झाले का फोटो काढू? झाले फोटो काढ. आता निघायला पाहिजे.